माझ्या चॅनलला. आज आम्ही पोपटी बनवणार आहोत. पोळी त्यासाठी आम्ही चिकन करून घेतलंय बघा. विसरली मग सगळं. हा लेग पीस, चिकन लेग पीस. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, रेसिपी सुरू होणार आहे. खुशी मका चिकटा घेऊ नको. आधी भारून मारू आता आणि त्याच्यावर टाकू. हॅलो, पटापट लाईव्हला लाईक करा आणि जॉईन व्हा आणि कमेंट करा फास्ट. ओमकार आठवले फर्स्ट लाईक. बाय बाय ताई. नमस्कार ओमकार आठवले. विनायक नाईक व्हेरी गुड इव्हिनिंग मॅम. थँक्यू विनायक दादा. नमस्कार, स्वागत आहे. ओमकार परीत नमस्कार ओमकार दादा, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं. आज आम्ही पोपटी बनवतोय पहा. मावशीत मीठ देऊ सांग बरणी. म्हणजे मामा मिठाची बरणी बस. मंजिरी सुर्वे मी जेवायला येते. ओके ओके मंजिरी, जेवायला या तुम्ही पण. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ओमकार परी सॉरी ताई. कशाबद्दल सॉरी? ओमकार आठवले म्हणतात विसरले बाबा. नाही बाबा, नाही विसरले. मग पॅक कशा करतो? ओमकार दादा म्हणतोय मी लग्नाला आलो नाही. ओके ओमकार, कोई बात नाही. कसं आहेस तू मला नक्की सांग. म्हणजे पटापट लाईक करा, डबल टॅप करा आणि कमेंट करा पटापटा. आज आम्ही पोपटी बनवतोय. ओमकार आठवले विचारतायत काय बनवत आहे ते. पोपटी बनवतोय, चिकन पोपटी. आता याला भांगरूड म्हणतात. याला भांगरूड ह्या पाला याच्यात घालायचा. म्हणजे पटापट लाईव्हला जॉईन व्हा. सगळी विसरली मला, मी लाईव्हला आले नाही तर. मी लाईव्हला आले नाही म्हणून सर्वजण विसरलात काय? पटापट लाईव्हला जॉईन व्हा. 34 माणसं लाईव्हला बघत आहेत पण कोणी कमेंट करत नाही आहेत. पटकन करा. ओमकार आठवले म्हणतात चिकन, आय एम व्हेजिटेरियन. ओके ओमकार, तुझ्यासाठी शेंगा आणि कुठल्या पावट्याच्या शेंगा वगैरे देतो. लवकरात लवकर जॉईन हो. आता यावर शेंगा आणि पावट्याच्या शेंगा टाकल्या आहेत. सर्वेश रासम, हॅलो हॅलो सर्वेश दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. छान अशी रेसिपी कोकणाची बनवली जाते, घाटावर पण बनवतात याला. पटापटा लाईव्हला लाईक करा. हा आमचा मामा आहे, भाऊ मामा. हा मास्टर शेफ आहे आमचा. हॅलो सर्वेश दादा, कसा आहेस तू? हा माझा भाऊ आहे, तो बसल्या बसल्या शेंगा रगडतोय फुकटचा. अरे देवा, ओमकार आठवले म्हणतात अरे देवा. सर्वेश म्हणते गावी आलात का? हो मी गावी आलेली 3 तारीखला, आता 25ला जाणार आहे. ओमकार दादा म्हणते अरे देवा मी जुनाच आहे, विसरले बाबा. नाही रे बाबा, ओमकार आठवलेला विसरणार कसे? आम्ही तुम्हाला आठवले आणि तुम्हीही आम्हाला आठवले. आठवले आडनाव आहे त्यांचं. पाठी उतरतली नाही ना परत दावायची. हा बघा, हा खादाड भाचा आणि हा मामा बनवते. आणि हा खादाड मामा इथं शेंगा खातोय बघा. नवरा हा खादाड नवरा. मंडळी पटपट. एस कुमार, काय हा प्रकार?
एस कुमार दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला माझ्या. याला पोपटी म्हणतात, पोपटी आहे ही, चिकन पोपटी. बलवंत जाधव म्हणताय तुमचं जेवण झालं का ताई? बलवंत दादा हे काय पोपटी बनवायचा कार्यक्रम चाललाय, बनवतोय त्यानंतर जेवणार. नमस्कार ताई साहेब. नमस्कार एस कुमार. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. मंडळी पटापटाला कमेंट करा. आम्ही चिकन मॅरिनेट करून घेतलंय हे बघा. लातूर मधून म्हणतायत आहे म्हणून. स्वागत आहे दादा तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा. अजून डबल टॅप कोणी नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. बलवंत दादा म्हणते आम्हाला देता का ताई? हो हो दादा नक्की या खायला. तुमचे व्हिडिओ पाहिले. ओके दादा, आवडले तर नक्की जॉईन व्हा चॅनलला आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे आवडले. एस कुमार फोन नंबर लाईक डन ताई साहेब. थँक्यू एस कुमार दादा, थँक्यू सो मच. पटापटा सर्वांनी डबल टॅप करा. चिकन लेग पीस. हा चिकन लेग पीस आहे. समीर पाटील ताई पोपटी लावता का? हो हो दादा. समीर दादा पोपटी बनवतोय. एक इकडे बनवली आहे ही एक. मी घेऊन जाऊ बनवलं चिकन बनवून मग एकच लाव, एक ठेव बाजू. गॅसवर नाही बनत ती, गॅसवर नाही. फुटत ती. समीर दादा स्वागत आहे लाईव्हला. एस कुमार दादा म्हणते नुसतं कुमार दादा म्हटलं तरी चालतंय ताई. ओके कुमार दादा, थँक्यू सो मच. समीर पाटील म्हणतात येऊ का खायला? हो हो समीर दादा नक्की या, नक्की या. आम्ही हे बघा हे दोघे बनवत आहेत, भाऊ आणि माझा भाऊ आणि मामा. भाऊ आणि मामा. आम्ही फक्त टेस्ट घेणार. कुमार दादा म्हणताय धन्यवाद ताई साहेब, थँक्यू सो मच. आता चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जॉईन व्हा. प्लीज पटापटा लाईला जॉईन व्हा. आमच्याकडे भांडी नाही आहेत म्हणून 2 भांड्यामध्ये बनवावं लागतंय. समीर दादा विचारते ताई कुठे राहतेस तू? मी दादा कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामध्ये. समीर दादा विचारते ताई कुठे राहतेस म्हणून. कुमार दादा पण विचारतायत कुठून ताई, तुम्ही कुठून ताई साहेब? मी सिंधुदुर्ग जिल्हा कोकणातली आहे, कुडाळ तालुका. वा वा वा, एकच नंबर ताई साहेब. थँक्यू कुमार दादा, थँक्यू सो मच. या नक्की खायला या. ज्ञानेश्वर जाधव म्हणताय दंडवत प्रणाम, शिवजन्मभूमी जुन्नर पुणे.
नमस्कार ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे लाईव्हला तुमचे. ती माडा कुठून बोलताय ज्ञानेश्वर दादा नक्की सांगा, आणि चॅनलला नवीन असाल तर जॉईन व्हा. एस कुमार दादा म्हणतायत गोव्याला जाताना लागतंय ना ताई तुमचं गाव. हो हो, सिंधुदुर्ग गोव्याला जाताना लागतंय. सिंधुदुर्ग कुठं? शिल्पा हिते दुसाने. नमस्कार शिल्पा ताई, स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय नक्की सांगा. एस कुमार म्हणतायत चला मी येतो ताई साहेब, बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. गुड नाईट कुमार दादा, नक्की या पुन्हा एकदा लाईव्हला. आणि प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. काय बघतो दिसत नाही. डबल लाईक कर. मंडळी पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधीबोळी चॅनलला. काय म्हणून करतो? एस कुमार म्हणतात हो नक्कीच येणार ताई साहेब. थँक्यू सो मच दादा. काम धंदो नाही वाटत. मंडळी नमस्कार, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आमचा येडा आहे येडा. मामा माका जरा पाठी जाऊ दे. आता लाईव्ह घेतलंय ते 1 तास घेतलेच. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला कमेंट करा. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कमेंट करा छान छान. आणि सध्या मी माझ्या भावाच्या लग्नाला आलेली ते शॉर्ट्स मी टाकते, तर नक्की एकदा पहा. ब्लॉग पण येणार आहे तर तोही पहा. कोकणातलाच ब्लॉग आहे लग्नातला.
मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. बनवची नव्हती. काय घ्या माझ्या लग्नाच्या वेळी तंगडी भाजलेलं, अख्खी कोंबडी भाजलेली, आता पोपटी. पोपटी माझ्या लग्नात कायच नाही, नुसता चिकन. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि कमेंट करा. आता ही पोपटी आहे ती आम्ही मामा त्याच्यावर पान घालूच असतं ना, पानात बांधूची असतं ना. मामा इथं तारा या नको बना. बस झाला. तवताला मामा नाही ते ओला होता का तू काय तरी नाही रो नाही तर बांधला पत्रावळ बांध नाही तर पत्र उधळते. हा पान मारतात ना मामा. नाही, उलटा पान घालून असा खालसून बांधायचा. मंजिरीच्या व्हिडिओ काय केलं. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पोपटी बनवते आम्ही. पोपटी अर्ध म्हणजे जेव्हा ते लेअर लावतात ते मी तुम्हाला दाखवलंय, पण आता ती आगीमध्ये ठेवायचं कसं हे पण दाखवणार आहे. फोनवर लागले बिचार मामा एकटो काम करता. त्यानं शेंगे बसान खाल्यान, बाकी काय नाही करू का. होय ना. बटाटे बिटाटे टाकून. निलेश कोयंडे, नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा. आम्ही पोपटी बनवतोय. मोठा काय होता तुला क्या पोपटी बनवतोय. मजेत ना सर्व? हो हो निलेश दादा, मस्त मजेत. काय बोलतात ते का हो वांगडाक वांगड. अभिमन्यू मिसाळ, हाय कुठून? नमस्कार अभिमन्यू दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. पोपटी वा, येस येस, पोपटी बनवतोय आम्ही. ये ये खायला ये. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. मास्टर रिच्युअल, झाडे लावा, झाडे जगवा आणि पृथ्वी वाचवा. हो दादा नक्कीच. आमच्या कोकणात झाडेच असतात, तुम्हाला झाडेच दिसतात. अंडी पण घालणार आहेस काय? हो दादा अंडी पण घातली आहे त्यात पोपटीमध्ये. शेवग्याच्या शेंगा आणि पावट्याच्या शेंगा पण घातल्यात आणि ह्याच्या पण शेंगा घातल्यात, भुईमुगाच्या शेंगा. अभिमन्यू दादा म्हणताय ताई नमस्कार, मला ओळखू नाही आल्याबद्दल थोडी दिलगिरी व्यक्त करतो. हो दादा, मला वाटलं की तुम्ही नाही ओळखलं म्हणून मी तुम्हाला नमस्तेच बोलली फक्त. खूप बोलायचं लागतं. अभिमन्यू दादा निलेश दादा म्हणतोय जबरदस्त. थँक्यू सो मच निलेश दादा. अभिमन्यू दादा म्हणतायत ताई 6 नंबर लाईक डन केला आहे. थँक्यू अभिमन्यू दादा, थँक्यू सो मच. आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवते इथं. हे बघा, ही अशा प्रकारे बांधून घ्यायची. तिकीट उलटा हव्या होता पनवेल टू सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग मध्ये तर सिंधुदुर्गातून हवं होतं. कोणाला किती वाजता होता रानू, किती वाजता ट्रेन होती ती? 10ची आहे ना ती. अजूनही जर कोणाला सिंधुदुर्ग ते पनवेल पर्यंत तिकीट पाहिजे असेल तर मला प्लीज लाईव्ह वर सांगा. कविता ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ कविता ताई. अभिमन्यू दादा म्हणताय ताई कोकण मध्ये थंडी काय म्हणत आहे? कालपर्यंत दादा जास्त थंडी होती, यावेळी आता आज नाहीये, आज नॉर्मल आहे वातावरण. निलेश दादा अगो उलटा असता तर पोपटी खाऊ इलं असतं. अरे बाबा माझ्या मनाने होई होती का तिकीट? आता काय करतल?
काय घेऊ? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, पोपटी खायला या सर्वजण. आता आम्ही पोपटी घेऊन चाललोय आग करायला आणि तिथं ती फ्राय करणार आहोत. याचा घेऊ का? केळीचं पान असं. काढूया. मंडळी पटापटा कमेंट करा. बरी, घेऊ. ठीक आहे, follow. माझा चप्पल कविता ताई म्हणतात कुठे आहेत अंधारात. कविता ताई मी कोकणात आली आहे, माझ्या गावी आहे, माहेरी आहे, भावाच्या लग्नाला आलेली. हे खैसून आणलं तुम्ही शेंगे? अभिमन्यू दादा विचारताय ताई तुम्ही बाहेर आहात का? हो अभिमन्यू दादा मी माहेरी आहे, माझ्या गावी सिंधुदुर्गामध्ये. काय ते पावट्याचे अरे ते का खाय तारेन बांधलं असतं ताट पाना फुटली दोर घे ना. ते का बांधूक दोर होय ना. होय होय खरं होय गो. अभिमन्यू दादा म्हणतायत ताई तुम्ही बाहेर आहात का? हो दादा बाहेर आहे. डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि पोपटी खायला नक्की या. काय करता? आम्ही ही पहिल्यांदाच खाणार आहोत पोपटी. निलेश दादा म्हणते मस्त यार पोपटी मी एकदाच खाल्ली आहे पण जबरदस्त होता एक्सपिरियन्स. आमच्या अलिबागच्या फ्रेंडने बनवली होती आमच्यासाठी, जाम धमाल केली होती आम्ही. इथं पण आम्ही धमाल करतोय बघा सगळेजण आम्ही आहो. चल मंदिरी पोपटी घेऊन आम्ही चाललोय. चेंजिंग रूम होतं ना तिथे किचन गेला मी. मामा आता पोपटी आहे ना. असं दाखव पुढे. वा. बनवू. रेडी. या सगळं रुमाल ठोकतो या कर. मामाने पोपटी बनवली आहे हा इथे बेडरूम गेला ना. आणि हा आमचा नागेश इकडे किचन दिसतं. सगळं आवरून ठेवतोय. असं काय ही आमची मनू आहे. ही तुका नाही दाखवूचा कोणा परी नाही दाखवणार. कविता ताई म्हणजे ताई पोपटी म्हणजे काय? ताई चिकन एका मडकीमध्ये चिकन वगैरे मॅरिनेट करून भरतात आणि त्यामध्ये थोडासा शेंगा वगैरे घालतात. पावटा शेंगा आणि भुईमुगाच्या शेंगा वगैरे घालतात. तर अशी ती बनवतात. किचन होतं तिथे बेडरूम गेला ताट बनवलं थोडं. आणि चेंजिंग रूम होतं तिथे किचन गेला. फोडला हड्या बनवलं आणि एका बेडरूम बनवलं एवढंच. कसं पसरवं टाकलाय मी या. खाया. आता जाऊ नको उचलू गं. उचलून ठेवा बाय. हा इथे कबाड. निलेश दादा म्हणते मस्त मस्त चुलीवर बनवणार ना. हो बाहेर आग पेटवून बनवणार. बाहेर आग पेटवून बनवणार आहोत. तर तुम्हाला दाखवते बाहेरचं. खुशी तिकडनं ये जा खळ्यात न. आता पाणी दे. पाणी येतं येताना पाणी घेऊन ये. मामा मी अंधारात आहे. हा आमचं कोकण. आम्हाला अंधाराची भीती वाटत नाही. कुल कुठे पण अंधारात गो मंजिरी ये. बघा माझ्या पाठीमागे पूर्ण अंधार आहे. व्हेरी एक्साइटेड टू सी. ओके वेट अँड वॉच. कविता ताई म्हणतात 7 नंबर लाईक डन. थँक्यू. निलेश दादा म्हणते सुपर. हे बघा हे आमचं अंगण आहे. हे आमचं अंगण आहे. आता आम्ही गावात नाही. इकडे चाललोय. इकडे अंधारात काय केलं? केळीच्या पानात ना. हो दादा केळीच्या पानातच बनवणार आहोत. इकडे आम्ही लाकडं गोळा करून ठेवलेली.
हे लावतो खरंच करूया ना. हे करूया हे करूया ना होते. हॅलो आणखी दे रे पोलीस स्टेशनला जाऊन थोडा अंधार आहे पण चालेल. हो, मी दाखवणार थोड्या वेळाने. ए, केळीचं पान कोणाकडे आहे रे? परफेक्ट घेऊन माहिती सांगतो उद्या सकाळी मग कॉल कर. मी तुला सायबरला विचारून करीत माझ्यावर फोकस मार. माझी बहीण सांगता मी तुझ्यावर फोकस मारते. मंडळी पटापट कमेंट करा पोपटी बघायची असेल तर, आणि प्लीज डबल टॅप करा. ब्राईटनेस कमी झालं की काय त्यामुळे तर हे मंडळी पटापट डबल टॅप करा चॅनलला आणि कमेंट करा. क्लिअरिटी वाढवली आहे. नेट संपलं तर संपू दे. ओके. थँक्यू सो मच निलेश दादा. इमान सिद्धक्यू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय माणुसकी, जय संस्कृती. आय एम सिद्धक्यू. थँक्यू सो मच दादा. स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. नवीन जोडप्याक भेटव यार जरा. थोड्या वेळातच भेटवतोय. सध्या थोडीशी आग पेटू दे. काय करतलं मामा आता सांग. काय करतलं पान ठेवल्या आणि मुळा त्याच्या उलट ठेव पाहिजे आणि त्याला लाडा लाव पाहिजे उभी त्यांचा ओके डबल कर मामा आता. दोनच ना हा ना 2 होती. तीन एकच असतं ना मोठं ना मडक्या तर काल ना इमाम सिद्दकी. स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलला. काय ते बुडकुले बरा चालात. आधी पडकुल आधी पडकुल होय तर तोटे ठेव काय ना ठेव ना ते का खाली. त्यानं चप्पल नाही घालू का कोणी खाली उतर काय नाही खाली. काम इथे बरा चालात. मंडळी पटापटा डबल टॅप करा. पोपटी गावात आम्ही पोपटी बनवतो. हे बघा इकडे पूर्ण अंधार आहे. गवस आणि इकडे आम्ही पोपटी बनवतोय. प्राधिकरण खुशी या घाल त्याच्या पाय घालून वहिनीला सांग जरा मदत करू. आम्ही कोणी त्यामुळे आम्ही मदत नाही करणार. फक्त ते लॉक घातले नाही. ते चावी हरवली. का नाही माहिती राहता घाल रडता नाही. या घालता आईचा. प्राज्वल जाधव. हाय प्राज्वल दादा नमस्कार. प्रज्वल काय प्रज्वल जाधव. सिंधुदुर्ग पोलीस तुझ्या मी कशा विचारू. हॅलो प्रज्वल दादा कुठून बोलताय. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. माझ्या बेट तो प्रज्वल जातो. हो नमस्कार. काय बनवता. पोपटी बनवते प्रज्वल दादा. आता असोच राहू दे कॅमेरो. ओके मी असंच ठेवते कॅमेरो. सगळ्यांनी बघा. निलेश दादा म्हणतोय. ही आंब्याची ना भारी वाटतात ना लाकडा. आम्ही ती काटकुटा असतात ना प्रज्वल दादा तू कुठून बोलतोय नक्की सांग. गोळा करून ठेवायचो. पुणे आंबेगाव तालुका मंचर. ओके प्रज्वल दादा प्लीज चॅनलला जॉईन हो नवीन असाल तर. खूप स्ट्रॉंग आता सगळ्यांनी धोका बसा धागाक बसा. आम्ही पोपटी बनवतोय प्रज्वल दादा. निलेश दादा आता आगीला सुरुवात केली आहे. मग वाटले लाकडा पण जास्त लागतील अजून. कोण परी खुशी कशा घाबरत. हो बघतोय. कराट घालू मामा. नवीनच आहे आम्ही सबस्क्राईब केलंय तुम्हाला आताच. थँक्यू प्राज्वल दादा. थँक्यू सो मच. केसाक दर थोडीशी
मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणातला छान असा घाटी पदार्थ आहे. कोकणातला घाटी म्हणजे कोकणात घाटी लोक बनवतात मला असं वाटतं. काय नाही कोकणीत बनवतो. काय बोलव हा मग रायगड हे घाटावरच हा. घाटावर कोकणात आपण हल्ली हल्ली बनवूक सुरुवात केली. मंचर माहित आहे का तुम्हाला? नाही दादा, 31 डिसेंबरला तिकडे जायचं. पुणे माहिती आहे. नको कसा दणकट पोरगी आहे. जाणे ना अरे दादा तर फाटच्या फाटी पोटात धरते का? कोळी लोक जास्त बनवतात ना पोपटी. हा मला तेच वाटते, कारण कोकणात हे आधीपासून नव्हतं. हल्ली हल्ली सर्वजण बनवायला लागले असं वाटायला लागलं. आम्ही गोवा करला पंपूवाडी गेलो होतो. कसली खालो 3 वाजले जोक. प्रज्वल दादा म्हणते शिवजन्मभूमी जुन्नर मधून बोलतोय मी. पाठवतो ना गं. खूप धन्यवाद दादा तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. मामा इकडून इकडून लाव गोई ना अशी. होय ती काढले मोठी ती काय ते मोठी आणले म्हणू हो तो भाषण कोण लागला लावते एवढ्याकडे पाठी चप्पल कोण पाठी राहू. आता अशी लावू का आडवी, अशी आडवी आडवी. मला नाही ते चिप्सचं पॅकेट आणलेलं आहे. पाठवतो लगेच. नाही वाटत. नाही पाठवते. जन्म वहिनी दादा काय सांगता? पाठवतेलच काय? नाही पाठवते ना. चला शिवते ती शिवनेरी किल्ल्यावरून. ओके. निलेश दादा म्हणते कॅमेरा हलवू नको प्लीज. ओके निलेश दादा, जसं काय तू पोपटी खायलाच इथे येणार आहेस. परी खुर्ची आण जा ना, इथं बसूया लावून. जा. किती वय? 1 2 3 4 आम्ही खाली बसतो. वहिनी दादा सांग ना आणू काय करतो. दादा आणतो असं करू हिला काय सांगू. टी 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 टी. मंडळी पटापटा पटापटा कमेंट करा. पोपटी बनवतोय ताई. तुम्ही कुठून बोलता? कोकणामधून का? हो दादा, मी कोकणात सुट्टीला आली आहे भावाच्या लग्नात. तर थोड्या दिवसांनी जाणार आहे, पण सध्या मजा करते कोकणात. कोकणात आल्याचा आनंद लुटते. मामी घे. पुढचे लोक लावा कडे होय माका हार माका गोल लागला लागू आम्ही लांब राहतो. स्नेहल घाडगे. नमस्कार स्नेहल ताई. घे मम्मी. नमस्कार स्नेहल ताई, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. तू आणि मी एकत्र बसू. स्नेहल ताई पोपटी बनवतोय, माहिती आहे का पोपटी? मम्मी सोबत तुम्ही बनवा फक्त, बघ कशी गायब करताय ती. मी हवं होतंय थय म्हणा ना, तू नसतानाच बनवलं. नाही हो. ओके. निकरोडा काय गाण्यांची भेंडी तेच करते. मी आणि मंजिरी. काय काय आहे? पोपटी बनवते पोपटी. चालेल चालेल, चला आता आम्ही अंताक्षरी खेळणार आहोत. प्राची कसं राहिलं असं नको नको. सचिन मामा गाणी म्हणायचं नाही, मला विश्वास. अरे दीदी ठीक आहे, आपण चौघा. आपले सांगतो आपण चौघात एवढी सगळी झाली नाही. सचिन मामा घ्या आमच्या याकच गाणं. मुंगळा मुंगळा अंगात चढलो. हे काय बनवत आहे तुम्ही? प्राज्वल पोपटी बनवतोय दादा, पोपटी.
हो बाबा आमचं 11,000 असताना हांडा असताना हांड्यात गेला लावते उभी. बाबा पटकन असता. ती पडली सर तुला. खाली जातात ती. चला बोला. निलेश दादा म्हणते मी पण खेळणार. ओके खेळ. कोणा काढून नाही ना कोणा काढून नाही तो मामा म्हणतो लो. हो हो मामा घ्या तुमच्यात आम्ही चौघं ना तुम्ही आधा चौघं. पादा कोण टिप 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 निलेश दादा म्हणतोय मला पण एका टीम मध्ये टाक. ओके निलेश दादा तू आमच्या टीम मध्ये हा. ही सारे ग म प ध नि सा सत्यनारायणाची महापूजा जाने जा. तुमची टीम जो म्हण आता आम्ही टिकटिक म्हणतलो हा. आम्ही टिकटिक म्हणतलो. रहिलो. र र रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. टाळी वाजवा. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. निलेश दादा म्हणतोय ओके डन. निलेश दादा म्हणते वा काय सुरुवात झाली. थँक्यू सो मच निलेश दादा. जय श्रीराम जय श्रीराम. कोण म्हणता. गट में मेरी है पकड़ी है भैया ये करता है संग मेरे लड़ता है. राम जी जी कृपा से मैं बची. राम जी जी कृपा से. रहिलो. सोल्जर सोल्जर मीठी बातें बोल कर दिल तूने चुरा लिया. या अरे जय श्रीराम जय श्रीराम. या देशाचा आणूया नाम प्रभूचे गाऊया. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. या देशाचा उन्नत माता उन्नत आमची मान. या देशामध्ये आम्ही जन्मलो हा आमचा अभिमान. काय आहे? आमचा अभिमान न न अरे अरे कोसळला. तूने किया करार भाई मैं मर गई मर गई मर गई. नाना इलो. करते ई इल्लू इल्लू. काय म्हणते काय करतो. दुसरा शब्द दिवा. नाही नाही. ही वरला गाणं गाया. टिक टिक वन. नाही ते हरली. आम्ही तुमची तर आम्ही गोरानू बोलत होतो. गोरानू व्हिडिओ घे ना. आडवं आलो टिक टिक 4. काय ता. ही वरून गाणं गाया. इमली से बोसा बोसा बेले का पेड़. इमली खट्टी मीठे बेर. इस जंगल के हम दो शेर. घर चल जल्दी हो गई देर. घर चल जल्दी हो गई देर. ताई सुपर्ब आहे वाटत आहे आजची लाईव्ह. याचा ब्लॉग बनायला हवा. डम डम बोल बाजा वाजते. तुम कसे करवली नाचतय कशी चाल गनात. कहिलो. मम्मी बियाना नाही त मन मन काय वाटलं अर्धा होतं. टिक टिक 2. एवढा पण टाइम जाऊ ना. थांब ना. 3. टिक टिक. डायरेक्ट काय सांगितलं टिकटिक. तर तसा नसता 5 मिनिटं देवतो. 6. टिक 7. काय लोलो तुझ संग भी प्रीत
काय था तो ही लो लो माँ तेरी बातों में जैसे उलझा दिया बैठे ही बैठे मैंने दिल ताई माका त्यांच्या टीम मध्ये टाक. कोण निलेश दादा म्हणून सांगता ताई माका त्यांच्या टीम मध्ये टाक. दिया या हरी को मैंने तो खुदा माना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना जिंदगी में के गले लगाया मुझे खाक पे उठा के यारा मेरी यारी को ग ग गणपतीचा महादेवाचा गणपतीचा महादेवाचा गणपती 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 किती सांगू मी देवाची ममती गणपती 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 किती सांगू मी देवाची ममती. तो तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा जीवन अपना नीलेश दादा म्हणतो यारा मेरे पोपटी को थोड़ा सा देख लेना कहीं वो जल ना जाए यहाँ से सारे रुके हैं पोपटी खाने को मोरया. मोइलो मो अजून मला वाटत नाही शिजली असेल अशी. काय लो मग या खाली काय बांधलं दिले तोंडात? मेरे ख्वाबों में जो आए आके मुझे तड़पाए उसे कहो कभी सामने तो आए मेरे ख्वाबों में जो आए. यो शॉर्ट वर टाकीन. युट्यूबला शॉर्ट टाकेन. सेवन आईला पहिलो हो हमें तुमसे हुआ है प्यार हम क्या करें म्हणा ना. नाही ना अर्ली बसला बस झाला. तर मंडळी थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते. पोपटी बनल्याचा व्हिडिओ मी शॉर्टला टाकेन तर नक्की एकदा पहा. बाय निलेश दादा. टिक टिक 1 टिक टिक 2 टिक टिक 3 टिक टिक 4 टिक टिक 5